नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे। आज आपण कंडेन्स मिल्क बनवणार आहोत। कंडेन्स मिल्क जर आपल्याकडे असेल तर आपण बरेच पदार्थ करू शकतो। आपल्याला एगलेस केक करायचा असेल तर मेन इन्ग्रेडियंट कंडेन्स मिल्क आहे। गाजरचा हलवा बनवू शकतो, दुधी हलवा बनवू शकतो। साहित्य: फुल क्रीम दूध, 100 ग्राम साखर आणि 1 पिंच सोडा। त्यासाठी कंडेन्स मिल्क करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला दूध उकळून घ्यायचे आहे। ते आपण गॅसवर ठेवू। दुधाला उकळी आल्यानंतर त्यात साखर घालायची आहे आणि साखर कंटिन्यू हलवत राहायचे आहे। जर आपण हलवले नाही तर दूध बुडाला लागते आणि करपल्यानंतर कंडेन्स मिल्कची चव बिघडते। त्यासाठी दूध 1/3 होईपर्यंत हलवत राहिले पाहिजे। 1 पिंच सोडा घालायचा आहे। सोडा घातल्यामुळे कंडेन्स मिल्क जास्त दिवस टिकते। मीडियम फ्लेमवर दूध आटवायचे आहे, जास्त घट्ट करायचे नाही। एवढे झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे। एक तारी चाचणी आली पाहिजे। कंडेन्स मिल्क रेडी आहे। जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।